नांदेडमध्ये अज्ञात व्यक्तीने लावलेल्या आगीत 10 दुचाकी आणि 1 ऑटो जळून खाक झालेली आहे. जिल्ह्यातील तामसा गावात हा सगळा प्रकार घडला. पहाटे 3 सुमारास ही घटना घडली. वाहनांना आग लावण्याचा प्रकार लक्षात येताच नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. समाज कंटकांचा शोध सध्या सुरू आहे. या प्रकारामुळे अनेक वाहनधारकांचं मोठं नुकसान झालं. नांदेड जिल्ह्यात ग्रामीण भागात पहिल्यांदाच अशा प्रकारची वाहन जाळपोळीची घटना घडली आहे. या घटनेनं तामसामध्ये घबराट पसरली आहे. वर्ध्यातल्या समुद्रपूर तालुक्यातील जाम इथं शेतकऱ्याची वाहन काट्यातून लूट झाल्याचं समोर येत आहे. श्री सुदर्शन कॉटन जिनिंगमध्ये हा प्रकार घडला. शेतकऱ्याच्या तक्रारीवरून पोलीस आणि वैधमापन शास्त्र विभागानं कारवाई केली आहे. श्री सुदर्शन कॉटन जिनिंगचा वाहन काटा सील करण्यात आलेला आहे. जिनिंगच्या मालकाला कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आली आहे. क्विंटलमागे किलोचा घोळ उघड झाला असून वजनामध्ये तब्बल 60 किलोचा फरक आढळल्याची महत्वपूर्ण माहिती समोर आली आहे. आता विदर्भात इतर ठिकाणी देखील वाहन काटे तपासण्याचं आव्हान आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एका हळदीच्या कार्यक्रमातून चोरट्यांनी तब्बल 18 तोळ्याचे दागिने लंपास केले. शनिवारी रात्री उशिरा हा प्रकार उघडकीस आला. कानेरीवाडी इथल्या एका हॉटेलमध्ये हळदीचा कार्यक्रम सुरू होता. त्यावेळी हळद खेळत असताना एका महिलेनं आपल्या गळ्यातील 18 तोळ्याचे दागिने पर्समध्ये घालून शेजारच्या टेबलवर ठेवले. त्यावेळी पाळत ठेवून बसलेल्या चोरट्यांना ती पर्स लंपास केली. हा सर्व प्रकार हॉटेलच्या सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाला. महिलेनं गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. तब्बल 36 लाख रुपयांच्या दारू साठा यवतमाळ शहर पोलिसांनी जप्त केला. औरंगाबाद इथल्या रेडिको डिस्टिलरी कंपनीचा हा मद्यसाठा औरंगाबाद इथून नांदेडसाठी निघाला होता. मात्र यवतमाळच्या धामणगाव मार्गावर पोलिसांनी हा दारू साठा जप्त केला. यावेळी पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं देणारे ट्रक चालक आणि क्लिनर दारू आणि ट्रक सोडून पसार झाल्यानं पोलिसांनी जप्त दारू शहर पोलीस ठाण्यामध्ये उतरवली. ट्रकसह 36 लाखांची दारू असा 46 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. कोविडचं काम करताना मुंबई महानगरपालिकेनं तब्बल 184 कर्मचारी गमावले. या सर्वांच्या कुटुंबियांना महापालिकेनं प्रत्येकी 50 लाख रुपयांची मदत केली. यातल्या 17 जणांना पालिकेनं नोकरीही दिली. कोविडचं काम करत असताना कोरोनाची लागण होऊन मृत्यू झाल्यास 50 लाखांची आर्थिक नुकसान भरपाई आणि संबंधित कर्मचाऱ्याच्या कुटुंबातील एकाला पालिकेच्या सेवेत नोकरी देणार असल्याचं पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी जाहीर केलं होतं. हा शब्द मुंबई महानगरपालिकेनं पाळला. आतापर्यंत पालिकेच्या 5,500 कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली होती तर तब्बल 4,276 कर्मचारी कोरोनाला हरवून पुन्हा आपल्या कर्तव्यावर हजर झाले. अनलॉकमध्ये आता प्रवासी वाहतूक पुन्हा जोर धरू लागली आहे. मुंबई पुणे मार्गावरील एसटीच्या शिवनेरीतून गेल्या 15 दिवसात तब्बल 11,242 प्रवाशांनी प्रवास केला. कोरोना काळात महामंडळानं निम्म्या फेऱ्या सुरू केल्या होत्या. या सर्व फेऱ्यांना चांगला प्रतिसाद लाभतोय. दादर पुणे शिवनेरीच्या फेऱ्या वाढणार आहेत. दादर पुणे शिवनेरी बसेसना आता लोणावळा थांबाही देण्यात आलाय. मुंबईवरील कचऱ्याचा भार कमी करण्यासाठी अंबरनाथ तालुक्यातल्या करवले गावातला 38 एकर जागेचा ताबा मुंबई महानगरपालिकेला देण्यात आलाय. त्यामुळे कांजूरमार्ग आणि देवनार डम्पिंग ग्राउंडवरचा भार कमी होणार आहे. या भूखंडावरील 30 एकर जमीन अतिक्रमणमुक्त करण्यात पालिकेला यश आलेलं आहे. इथं लवकरच कचरा विल्हेवाट प्रकल्प सुरू होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र सरकारनं घर घेणाऱ्यांना मुद्रांक शुल्क आणि गृहकर्जात सूट दिल्यामुळे ग्राहकांना फायदा झालाय. कोरोना काळातही लोकांनी मोठ्या प्रमाणात घरं खरेदी केल्यामुळे रिअल इस्टेट क्षेत्रालाही दिलासा मिळालाय. नोंदणी विभागानं दिलेल्या माहितीनुसार डिसेंबरच्या 1 आठवड्यातच जवळजवळ 9,000 घरांची विक्री झाली आहे. रिअल इस्टेट भागात पूर्वीपासून मंदी सुरू होती. त्यात यंदाच्या काळात कोरोना संकटामुळे भर पडली. या मंदीतून बाहेर पडायला वर्ष लागतील असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला होता.